आहे अज बदेरी है आहे क्यों दिल की उदास गनेरू आहे क्यों लो लो शौक जंगेरी है लो लो आहे लो लो शौक जंगेरी है आहे काली जुल्फ ते अख मस्तानी है काली जुल्फ ए मखमूल यकीन मत भरिया काली जुल्फ ते अख मस्तानी है मखमूल यकीन मत भरिया सुभान अल्लाह अजम लगा मगा आहे मां एक मेहर अली गत तेरी सनो गत मेहर अली गत तेरी सनो देखो सता की यकीन किथे चालने आहे गत मेहर अली शाह गत आहे गत मेहर अली शाह अज सकल मित्रा